नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चव आणि बरंच काही मध्ये। तुम्ही जर नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन वैतागला असाल तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आज आपण करणार आहोत उपवासाचे घावणे आणि चटणी। चला तर मग पाहूया। उपवासाचे वरीचे घावणे बनवण्यासाठी आपण 2 कप वरी घेतलेली आहे। आपण आता ती 1 तासासाठी भिजत घालणार आहोत। वरी भिजेपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया। अर्धी वाटी ओले खोबरे, कोथिंबीर, मीठ, जिरे आणि मिरच्या। आपण आता चटणी वाटूया। ओले खोबरे 1 वाटी, कोथिंबीर 2 मिरच्या, प्रत्येकाला तिखट जसं असेल तसं आपण घेऊ शकता। आम्ही 2 मिरच्या तिखट कमी खातो। 1 चमचा जिरे आणि चवीपुरते मीठ। थोडेसे पाणी। आपली आता वाटून झालेली आहे। आपण ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊ। आपल्या चटणीला आंबट गोड चव येण्यासाठी आपण 1 छोटा चमचा साखर आणि 1 छोटा चमचा लिंबाचा रस त्यामध्ये मिक्स करून आपली चटणी आपण आता हलवून घेऊया। आपली आता वरी छान भिजलेली आहे, ती आता आपण वाटून घेणार आहोत। आपण वरी 2 वेळा वाटून घेणार आहोत। त्याच्यासाठी आता त्याच्यासोबत आपल्याला 2 मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर, त्यासोबत थोडे पाणी। आपली आता पूर्णपणे वाटून घेतली। कप वरी आपण वाटून घेतली, त्यामध्ये आपण आता 1 कप दाण्याचा कूट मिक्स करणार। आणि आपल्या अशा प्रकारे वरीच्या घावणचं बॅटर तयार करणार। आपण आता तवा तापायला ठेवू। तवा आपला तापलेला आहे, त्याला आपण जरा तेल लावून घेऊया। आपण आता घावण 5 मिनिटं झाकून ठेवूया। दोन्ही बाजूने आपले घावण छान भाजून तयार झालेले आहे। आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आणि अशा प्रकारे आपण आता सगळे इतर आपले घावणे करून घेऊ।
अशा प्रकारे अगदी झटपट असे आपले उपवासाचे घावणे तयार झाले. ते तुम्ही चटणी किंवा दही सोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.